सर्दी खोकला झाला की लगेच अँटीबायोटिक घेताय? थांबा, कारण 90% सर्दी खोकला व्हायरल असतो आणि व्हायरलवर अँटीबायोटिक्स काम करत नाहीत. ते फक्त बॅक्टेरियावर चालतात. वाफ घ्या, गरम पाणी प्या, मध आणि हळदीचं दूध हे घरगुती उपाय पुरेसे असतात. खोकला 3 आठवड्यांपेक्षा जास्त टिकला, थुंकीत रक्त आलं किंवा श्वास घेण्यात त्रास झाला तर लगेच डॉक्टरांकडे जा. डॉक्टरांच्या सल्ल्याशिवाय अँटीबायोटिक कधीच घेऊ नका. अशा नियमित हेल्थ टिप्ससाठी फॉलो करा लाईफ केअर हॉस्पिटल नाशिक. तुमचे आरोग्य हेच आमचे प्राधान्य.